हॅलो एव्हरीवन, वेलकम बॅक टू माय चॅनल अबोलीज फॅशन वर्क. सो आज आपण रेट्रो स्टाईलच्या या बोची स्टाईल कशी करायची हे आपण बघणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण याचं कटिंग आणि स्टिचिंग बघितलेलं आहे. हा एक रिफॅशनचा बो आहे जो 80च्या दशकात ज्या ॲक्ट्रेस घालत होत्या फिल्ममध्ये त्या स्टाईलचा हा फॅशनचा बो आहे जो आता पुन्हा फॅशनमध्ये येतो आहे. तर याची पहिली स्टाईल या पद्धतीने, जशी आपण रेग्युलर पोनी घालतो त्या पोनीला फक्त हा आपल्याला रॅप करायचा असतो. यासाठी आपल्याला दुसऱ्या कुठल्याही पिनेची वगैरे गरज लागणार नाही. तर इथे मी कालच्या व्हिडिओमधला जो स्टिच केलेला बो आहे तो मी इथे घेतलेला आहे. सगळ्यात प्रथम तुमचे केस अगदी व्यवस्थितरित्या सगळ्या बाजूने इक्वल असे सेंटर पोनीच्या जागी एकत्र करून घ्या. या पद्धतीने एकत्र केल्यानंतर बोची जी टेलची बाजू आहे ती वरच्या साईडला आली पाहिजे आणि 2 रॅपमध्ये फक्त हा बो इथे तुम्ही घाला. बोच्या 3 रॅप करू नका, कारण 3 रॅप जर आपण केल्या तर बोचा लुक पूर्ण बिघडतो. रॅपिंग झाल्यानंतर एक साईड बोची या साईडला घ्या. तुम्ही ही पुढं सुद्धा ठेवू शकता किंवा तुमच्या केसांसोबत मागे सुद्धा घेऊ शकता. या पद्धतीने हा बो दिसतो साईडहून. आणि मागच्या साईडने असा लुक दिसतो याला. हे बो घातल्यानंतर खूप छान दिसतात. आता याची सेकंड स्टाईल आपण बघूयात. हाफ बेसमध्ये असते ही. आपल्या केसांचे 2 भाग आपल्याला इथे करून घ्यावे लागतात. आपला पफचा जो भाग आहे तिथेपर्यंत एक आणि खालच्या साईडचा एक भाग, असे 2 भाग आपल्याला यात करायचे असतात. ही स्टाईलसुद्धा खूप छान दिसते. पूर्ण 2 भाग करून घ्या आणि पोनी टेल मगाचसारखीच वरच्या बाजूला घ्या. इथे तुम्हाला 3 रॅप्स करावे लागतील, कारण आपले हाफ केस एवढे नसतात. जर तुमचे केस जाड असतील तर 2 रॅप बास होतील, पण जर मीडियम असेल तर तुम्हाला 3 रॅप करावे लागतील. 3 रॅप केल्यानंतर लास्ट टाईमप्रमाणेच एक बाजूला एक टेल आणि दुसऱ्या बाजूला एक टेल असं आपल्याला 2 भाग डिवायडेशन करायचे आहेत. ही स्टाईलसुद्धा खूप छान आणि क्यूट दिसते. या पद्धतीने आपली दुसरी स्टाईल करून झालेली आहे. आता आपण तिसरी स्टाईल बघणार आहोत. यात पोनी एकदम आपल्या मानेच्या साईडला असते, सैलमध्ये. ज्या लेडीजना किंवा ज्या मुलींना टाईटमध्ये केस बांधलेले आवडत नाहीत त्यासाठी ही स्टाईल आहे. यासाठी तुमचे केस पूर्णपणे खालच्या बाजूला आपल्या मानेच्या इथे एकत्र करून घ्यायचे आहेत. थोडे साईड ठेवून घ्या. आणि जर तुम्हाला थोडे केस साईड ठेवायचे असतील किंवा पुढे घ्यायचे असतील तर ते केस पुढे घेऊन मागचे सगळे बाजूचे केस तुम्ही एकत्र करायचे आहेत आणि फक्त 2 रॅप इथे करायचे आहेत. या पद्धतीने रॅप केल्यानंतर आपल्याला आपले थोडेसे केस टाईट झाल्यासारखे वाटतील. जिथं तुम्हाला सैल पाहिजे तिथं तुम्ही सैल करून घ्या. या पद्धतीने आपली तिसरी स्टाईलसुद्धा झालेली आहे. ही स्टाईलसुद्धा खूप छान आणि इनोसंट दिसते. अशा बऱ्याच पद्धतीने तुम्ही हे बो यूज करू शकता. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.